Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparations for class 8 to 12. Register for Stellar Talent Search exam for class 7 to 12. Admissions are now open for class 8 to 12. We have study centers at Margao, Vasco and Porvorim. प्रत्येक वेळाचेर अशें दिसून आयिल्लें आसा की ड्रगा शिवाय किंवा ड्रग्साचो वापर त्या ठिकाणी झाल्याशिवाय काय सनबर्न चलना। 2013 सालान एंटी नार्कोटिक सेल आणि पोलिसांनी जे रिपोर्ट दिलो पळय, तर त्या रिपोर्टान त्यांच्यानी असे पण सांगलेले की त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ड्रग्स जो आसा त्याचो वापर केलो वयता म्हणून। केटामीन सारख्यो 450 बाटल्यो ज्यो आसा तर त्या ठिकाणी सापडले। इतकेच न्हय की हुक्का किंवा चिलीम असे ओढणारे सुद्धा ते असले। नो स्मोकिंग झोन जे आसा त्या नो स्मोकिंग झोनान बसून स्मोकिंग करणारे युवक किंवा यूथ जे आसा त्या ठिकाणी सापडले, परंतु यांची कारवाई मात्र अजूनपर्यंत काय जायना। फॉरेनांतल्यान जे ड्रग डीलर्स जे आसा, ड्रग पॅडलर्स जे आसा तर त्या ठिकाणी ते मेळले, परंतु त्यांच्या विरोधात सुद्धा काय कारवाई केली वचना। आणि हे ड्रग डीलर्स जे आसात तर ते केवळ विसा घेऊन या ठिकाणी येतात, टुरिस्ट विसा जो आसा तो घेऊन या ठिकाणी येतात आणि आपलो इलिगल बिझनेस जो आसा तो या ठिकाणी त्यांचं चालू असता। मेगा इव्हेंट जे आसा सगळ्यात पहिली म्हणजे असे फेस्टिवल जे आसा ते जावपाक सरकारान दिवपाक जायना, सरकारान एका परवानगी दिवपाक जायना। गोवा भूमी जी आसा ती सांस्कृतिक भूमी आसा आणि स्पिरिच्युअल टुरिझम आसा, तर स्पिरिच्युअल टुरिझमाक आमी प्रमोट करतले म्हणून असे जर आसा जाल्यार खरोखरच जर स्पिरिच्युअल टुरिझम समजा जर प्रमोट जावपाक जाय जाल्यार सनबर्नान अशा पद्धतीचे मृत्यू जावपाक आपल्याक दिवपाक जायना।